ट्रक मध्येच ती बघ लागले बघ तिचे. काय ब्रेक फेल झाला म्हणा वरती. हा ती मागच आली गाडी आणि हा जर धाड लाभ मिळाला नसता ना तर पार गेली असते खाली. हो त्यांनी लोड पण हलका म्हणजे इथून जाताना रिटर्न आली खाली. रिटर्न खाली आली रिवर्स. अरे बापरे ब्रेक फेल झाला. नशीब झाड होतं मधी मग. आम्ही असं समोर हो हा एवढा हात धर आमचा नशीब पाठी कोण नव्हतं मग. वाचली ती सांग.